यश कदम. मी प्लंबिंग क्षेत्रात गेले 4 वर्ष झालं काम करतोय. 3 वर्ष झालं पॉलिटाईट कंपनीचं मी सोल्युशन यूज करतोय. आता मी तुम्हाला दाखवतो. आज ही जी साईट चालू आहे त्यातलं मी कन्सिल्ड फिटिंग बाथरूमचे जे केले ते सगळं पॉलिटाईट सोल्युशनने केलेलं आहे. या तुम्हाला हे जेवढं तुम्हाला काम दिसतंय हे सगळं कन्सिल्ड फिटिंगमध्ये आहे आणि पूर्ण डायव्हर्टर वगैरे जे आहे हे सगळे जॉईंट जे केलेत हे सगळं पॉलिटाईट सोल्युशनने केलेलं आहे. आता तुम्हाला मी याचा एक डेमो यूज करून दाखवतो. या सोल्युशन वापरण्याची पद्धत एल्बोला व बाहेर पूर्ण लावून टाईटमध्ये करायचं जेणेकरून आतलं वर जे सोल्युशन असते ते पूर्णपणे बाहेर यायला पाहिजे. जोपर्यंत बाहेर येत नाही तोपर्यंत आपण म्हणू शकत नाही की व्यवस्थित पॅक झाले. सोल्युशन जर व्यवस्थित बाहेर आलं नाही तर ते पाणी पॅक माना ते कोणतंही सोल्युशन असू दे. त्यामुळं कसं आहे पूर्ण टाईट होण्याची गॅरंटी तुम्ही घ्या. पूर्ण सोल्युशन बाहेर आले का बघा हे बघू शकता तुम्ही. हे फक्त पॉलिटाईटनं मी चांगला रिझल्ट आहे. धन्यवाद. माझं नाव यश धनाजी कदम, राहणार मंगळवारपेठ, कोल्हापूर, रस्तेगड. मोबाईल नंबर 70 38 92 55 53.